बांदीपुरामध्ये सुरक्षा दलाच्या कारवाईला यश आल्याचं दिसतंय। चकमकीमध्ये एका दहशतवाद्याचा खात्मा करण्यात आलाय। अल्ताफ लल्ली नावाचा हा दहशतवादी आहे। या चकमकीत अल्ताफ ठार झालाय। अल्ताफ लल्ली लष्कर-ए-तोयबाचा टॉप कमांडर आहे। उत्तर काश्मीरमधल्या बांदीपुरा भागामध्ये सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये कारवाईमध्ये हे मोठं यश आलेलं आहे। चकमक या ठिकाणी सुरू होती आणि यामध्ये हे निश्चितच सुरक्षा दलाला मोठं यश म्हणता येईल। इथल्या कुलनार बाजीपुरा भागात काही दहशतवादी लपलेले होते अशी माहिती सुरक्षा दलाला मिळालेली आणि त्यानंतर सुरक्षा दलाने संपूर्ण परिसराला वेढा घातला। दहशतवादी आणि सुरक्षा दलामध्ये जोरदार चकमक सुरू आहे। या कारवाईमध्ये आता अल्ताफ लल्ली नावाच्या दहशतवाद्याला ठार करण्यात यश आले। अल्ताफ हा लष्कर-ए-तोयबा या दहशतवादी संघटनेचा टॉप कमांडर असल्याची माहिती मिळते आणि या चकमकीमध्ये 2 सुरक्षा रक्षक जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे।